राहाता तालुक्यातील शिर्डी हे आंतरराष्ट्रीय तीर्थक्षेत्र असून या शहरात साधं सिनियर कॉलेज नाही. सिनियर कॉलेज व्हावं म्हणून गेल्या कित्येक दिवसांपासून विद्यार्थी आणि ग्रामस्थांकडून मागणी होत असताना देखील त्याचा विचार केला जात नाही. शिर्डी परिसरातील जवळपास 30 गावं, वाड्या, वस्त्या या ठिकाणाहून शिक्षणासाठी येणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या मोठ्या प्रमाणावर आहे. शिर्डीमध्ये सध्या 12वी पर्यंत शिक्षणाची व्यवस्था आहे. पुढील शिक्षणासाठी विद्यार्थ्यांना कोपरगाव, लोणी आणि श्रीरामपूर आदी ठिकाणी जावं लागतं. त्यामुळे शिक्षण घेणाऱ्या मुलींची संख्याही कमी होतीये. साईबाबा संस्थांमार्फत विविध शैक्षणिक संस्थांना मोठ्या प्रमाणावर निधीही दिला जातो, परंतु शिर्डी शहरातील विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणाची व्यवस्था मात्र करू शकत नाही. ही बाब अतिशय चिंताजनक असून शासनही या महत्वाच्या प्रश्नाबाबत गंभीर नाही. म्हणून साईबाबा प्रशासनात जाग करण्याकरता अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीनं छात्र रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. शाळा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी शहरातून रॅली काढून जनजागृती केली. हातामध्ये आपल्या मागण्यांचे फलक घेऊन हक्कासाठी लढत असल्याच्या घोषणाही देण्यात आल्या. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे जिल्हा संयोजक निशांत गणपुले या विद्यार्थ्यांच्या नेतृत्वामध्ये सदर आंदोलन करण्यात आलं. हा मोर्चा पालखी रोड मार्गे नगरपंचायत शेजारील प्रांगणात पोहोचला. या ठिकाणी जोरदार घोषणाबाजी झाली. आपल्या मागण्यांचं निवेदन साईबाबा संस्थांचे प्रशासकीय अधिकारी गमे यांना देण्यात आलं. याप्रसंगी गमे यांनी उच्च महाविद्यालयाचा प्रस्ताव पुणे विद्यापीठाकडे पाठवलेला असल्याचं सांगितलं. विद्यापीठाकडे आपण प्रस्ताव पाठवलेला आहे संस्थांमार्फत आणि त्याबाबत आपला सातत्याने पाठपुरावा चालू आहे. तरी पुढच्या अकॅडमिक इयरला चालू हवे असे आपण त्यांच्याकडे परत विनंती करणार आहोत आणि परत पाठपुरावा करणार आहोत. हे संस्थांतर्फे आम्ही आश्वासन देतोय. तर या आंदोलनाविषयी निशांत गणपुले यांनी अधिक माहिती दिली. नमस्कार. आज अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या शिर्डी शाखेने छात्रशक्ती रॅलीचं आयोजन केलेलं होतं. राहाता तालुक्यामधलं सगळ्यात नावाजलेलं आणि जवळजवळ महाराष्ट्रात सगळीकडे माहिती असलेलं शहर म्हणजे शिर्डी. शिर्डीमधनं 1000 ते 2000 विद्यार्थी कोपरगाव आणि लोणीला शिकायला जातात, पण त्यांना शिकायला वरिष्ठ महाविद्यालय शिर्डीमध्ये नाही. हा प्रश्न तसा पाहायला गेला तर फार गंभीर आहे. शासनाचं ह्याच्याकडे लक्ष वेधण्यासाठी, त्याचबरोबर ज्या पंखांना आपण स्वप्न दाखवतोय तर त्यांच्यामध्ये भरारी घेण्याची ताकद येण्यासाठी त्यांना वरिष्ठ महाविद्यालयीन शिक्षण इथे शिर्डीत उपलब्ध व्हावं, या एका प्रश्नासाठी विद्यार्थी परिषदेने आज रॅलीचं आयोजन केलेलं होतं. प्रश्न असा असतो की ज्यावेळेस विद्यार्थी शिकत असतो, 11वी 12वीत त्याला जग दिसतं, 11वी 12वीत त्याचा करिअरचा पाठ ठरतो, कुठल्या दिशेने त्याला जायचंय, आर्ट्स का, कॉमर्स का, सायन्स का, त्याच्या व्यतिरिक्त व्होकेशनल कोर्सेस तो करणार आहे. पण तो कोर्स करायसाठी जर त्याला मायग्रेट व्हावं लागत असेल, जर त्याला एका गावातनं दुसऱ्या गावात प्रवासी जावं लागत असेल, त्याला विस्थापित होऊन तिथे जाऊन शिकावं लागत असेल, तर हा नक्कीच त्याच्यासाठी किंवा त्याच्या शैक्षणिक गोष्टींसाठी एक शैक्षणिक वातावरण त्याचं डिस्टर्ब होतं. स्वतःच्या शहरात स्वतःच्या परिचित वातावरणात शिकणं आणि त्या शिक्षणासोबत त्या शिक्षणाची मजा घेत शिकणं, हे जे शिक्षण आहे ते खरं परिपूर्ण शिक्षण आहे. त्या शिक्षणासाठी शिर्डीतल्या विद्यार्थ्यांना वरिष्ठ महाविद्यालय मिळालंच पाहिजे अशी मागणी आज विद्यार्थी परिषदेच्या शिर्डी शाखेने शिर्डी नगर पंचायत आणि संस्थानाकडे प्रातिनिधिक स्वरूपात केलेली आहे. त्या पुनरुच्चार करू इच्छितो की आज जर अधिकाऱ्यांनी ही मागणी घेतली नाही, ह्या मागणीवरती जर व्यवस्थित विचार केला नाही आणि विद्यापीठाकडे पाठपुरावा केला नाही, तर विद्यार्थी असाच संघर्षवत राहील, विद्यार्थी असाच रस्त्यावर येत राहील आणि पुन्हा पुन्हा हीच मागणी डंके की चोटवर मागत राहील. तर आंदोलनात सहभागी झालेल्या काही विद्यार्थिनींनी उच्च महाविद्यालय शिर्डीमध्ये झालंच पाहिजे अशा प्रतिक्रिया व्यक्त केल्या. शिर्डी या शहरात सिनियर कॉलेज झालं पाहिजे, कारण की सिनियर कॉलेज नाही झालं तर मुली कुठे शिकायला जाण, 12वी पर्यंत आम्ही इथे शिकून पुढे कुठे जायचं शिकाय. सिनियर कॉलेज होणे खूप गरजेचे आहे, कारण शिर्डीत भरपूर पब्लिक आहे, त्यांना शिर्डीमध्ये शिक्षणाची अडचण येते. अशा भरपूर मुली आहेत की त्या शिक्षणापासून वंचित आहे, कारण कॉलेजला लांब जावे लागते. कोपरगाव झाले, परत पुणे बाहेर गावी कॉलेजला जावे लागते. शिर्डीत भरपूर ठिकाणी जागा असून तसेच संस्थांचे भरपूर असे सहकार्य असून शिर्डीमध्ये कॉलेज उभे राहण्यात मदत होत नाही. शिर्डी हा असं म्हणलं तर राहत्याकडून कोपरगावकडून येणाऱ्या सगळ्या विद्यार्थ्यांना मध्यभागी पडतं, तसंच लोणीकडच्या पण सर्व विद्यार्थ्यांना मध्यभागी पडतं. इथे सगळ्या सुख सुविधा उपलब्ध आहेत, मग इथे सिनियर कॉलेज का नको व्हायला? आज बाहेर गावी गेले तर कोणतीही मुलगी किंवा कोणताही विद्यार्थी हा सेफ नाहीये. आम्हाला शिर्डीमध्ये सिनियर कॉलेज पाहिजे, बिकॉज इथे सगळ्या प्रकारच्या सुख सुविधा यांना पुरवल्या जाणार आहे. प्रत्येक आज शिर्डीच्या बाहेर 12वी नंतर आई वडील कोणीही मुलींना पाठवायला तयार नाहीये. शिर्डी सारख्या शहरात जर सिनियर कॉलेज नसेल तर मग आपण काय म्हणावं? इथे ज्युनियर कॉलेज नंतर सिनियर कॉलेज द्यायला तयार का नाहीये शासन? आम्हाला शिर्डीमध्ये सिनियर कॉलेज पाहिजे, फक्त एवढंच म्हणायचं होतं.
अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे मयूर चोळके, शुभम केरे, मंगेश रानडे, किरण दंडवते, अक्षय महाजन, महेंद्र उगले, शिवाजी चव्हाण, तेजस्विनी राजपूत, पूजा निळे, मयूर गायके, अश्विन पवार, चेतन कोते, कावेरी शेजवळ, श्वेता जोशी, सनी बनसोडे, श्रुती गोरे, पूजा गोरे, पूजा रानडे, अमोल खंडागळे आदींसह विद्यार्थ्यांनी या मोर्चाचं नियोजन केलं होतं. कॅमेरा पर्सन अजिंक्य गोरे, एस9 मीडिया, शिर्डी.